सर्वांना हरे कृष्ण. हरे आज कृष्ण. आपण 18वा अध्याय करतोय आणि आज शेवटचा दिवस आहे. तर प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय, रोज तुम्ही गेले 22 दिवस येताय न चुकवता आणि खूप आनंदाने ऐकताय. एकच मिनिट, मी जरा फोन घेते. हॅलो, हा, ओके ओके. तर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय, आपले 2 तास सोडून तुम्ही सगळी कामं लवकर करून किंवा काही जणांचे तुमचा हा विश्रांतीचा वेळ असेल तो सगळा सोडून तुम्ही भगवद्गीता ऐकताय. तर ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही ऐकताय, ज्यांच्या आनंदासाठी मी समजावून सांगते, त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे आणि जर त्यांनी लिहून ठेवली नसती तर आपल्याला कदाचित समजली नसती आणि हा उपक्रम घडूही शकला नसता. तर त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण इकडनं साष्टांग नमस्कार करूया. आणि नेहमी तुम्ही भगवद्गीता करताना, जप करताना पहिल्यांदा त्यांना प्रणाम करा आणि मग चालू करा. तर आता आपण करतोय मोक्ष संन्यास योग आणि आपण इथपर्यंत आलो होतो ज्ञान हा, आपण 18.25 पर्यंत केलं होतं. तर इथपासून चालू आहे. तर थोडासा एक रिकॅप घेऊया की काल काय काय केलं. अर्जुनाला परत आणि काही मनामध्ये शंका होत्या म्हणून त्यांनी कृष्णाला विचारलं की तुम्हाला त्याग आणि संन्यास याबद्दल माहिती सांग. मग कृष्णाने सांगितलं त्याग म्हणजे काय की आपण कर्म करायचं पण त्या फळाचा त्याग करायचा, आणि संन्यास म्हणजे काय की कर्मच नाही करायचं, कुठली कर्म नाही करायची, भौतिक इच्छांवर आधारित कर्म करायची नाही. मग कृष्णाने सांगितलं की काही कर्म जी आहे ती आपण अगदी करावीच, म्हणजे यज्ञ, दान, तप ही कर्मे महात्म्यांना सुद्धा शुद्ध करतात. म्हणजे बघा, महात्म्यांना सुद्धा चित्तशुद्धी लागते. तर ही कर्म यज्ञ, दान, तप आवर्जून केली पाहिजे. मग त्याच्यानंतर कृष्ण डिटेल मध्ये समजावून सांगतो की कुठलंही कर्म सिद्धीस नेण्यासाठी 5 कारणं, 5 गोष्टी लागतात. तर त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत तुमच्या लक्षात आहेत का? की कुठलंही कर्म सिद्धीस नेण्यासाठी किंवा पूर्ण होण्यासाठी 5 कारणं आहेत किंवा 5 गोष्टी लागतात. त्या कोणत्या? मी सांगू माताजी? सांगा. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, नंतर कर्ता आणि विभिन्न इंद्रिय, बरोबर, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा. बरोबर, परमात्मा. कर्माचे स्थान म्हणजे तुम्ही शरीर म्हटलंय, पण इकडे सांगताना एक्सप्लेनेशन मध्ये सांगितलंय की जागा, म्हणजे जिकडे आता समजा जर एक डॉक्टर असेल तर हॉस्पिटलमध्ये काम करतो. समजा जर एक कपडे विकणारी ती बाई स्लाइड मध्ये दाखवली ती मार्केटमध्ये असते, किंवा ती बिल्डिंग जी वर ते बांधतायत इंजिनियर्स वगैरे ती जमीन असते, म्हणजे ही जागा झाली जिकडे आपण कर्म करतो ती जागा.
बाकीचं सगळं बरोबर आहे. तर कृष्णाने सांगितलं की कर्म करण्यासाठी आपल्याला 5 गोष्टी लागतात आणि त्याच्यामध्ये परमात्मा जो आपल्या हृदयात वास करतो त्याचा सँक्शन लागतो. जर तो सँक्शन नसेल तर आपण काही झालं तरी ते जे कर्म आहे ते पूर्ण होत नाही. मग त्याच्या पुढे जाऊन कृष्ण आता डिटेलमध्ये आपलं जे सूक्ष्म शरीर आहे, मन, बुद्धी, अहंकार, तर हे जे सूक्ष्म शरीर आहे त्याच्यावर गुणांचा परिणाम जेव्हा होतो तेव्हा तो करता कर्म कसं करतो, त्याची बुद्धी कशी चालते, हे सगळं सांगितलंय. मग कालपर्यंत आपण काय केलं की याच्या अगोदर आपण बघितलं की माणूस जे कर्म करतो, आता राजसिक कर्म कसं, सात्विक कर्म कसं, तामसिक कर्म कसं असतं. मग त्याच्या अगोदर आपण बुद्धी पण बघितली की जो राजसिक माणूस असतो तर त्याची बुद्धी कशी चालते हे बघितलंय ना. बुद्धी आपण हे ज्ञान, राजसिक ज्ञान कसं असतं, तामसिक कसं असतं आणि सात्विक ज्ञान कसं असतं, म्हणजे ती बुद्धी आपण कशी वापरतो. कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा ती बुद्धी कशी वापरली जाते. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगणार आहे की तो करता कसा असतो. जेव्हा तो 3 गुणांमध्ये सापडतो किंवा कुठलाही एक गुण त्याच्यामध्ये प्रॉमिनंट असतो तेव्हा तो कसा असतो. तर आता कुमुद माताजी वाचता का? मला जरा 2 मिनिटं द्या, मी जरा दार उघडून येते. येस माताजी. जो मनुष्य प्राकृतिक गुणाचा संग न करता मिथ्या अहंकारा विना निश्चयाने आणि उत्साहाने अपयशा यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. जो करता कर्म आणि कर्मफल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी, शाळू, अपवित्र आणि सुख दुःखामुळे विचलित होणार असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. जो कर्ता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव आणि काम करताना चाल ढकल करणार असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. सॉरी. बरं, तर आता आपण इकडे की जो सात्विक कर्ता आहे, राजसिक कर्ता आहे आणि तामसिक कर्ता आहे, ते कसे असतात याबद्दल इकडे कृष्ण आपल्याला सांगतो. तर जो सात्विक कर्ता असतो तो कसा असतो, त्याला मिथ्या अहंकार नसतो. आणि हा अहंकार जेव्हा माणसाला नसतो तेव्हा म्हणजे जेव्हा त्याला मिथ्या अहंकार नसतो, खरा अहंकार असतो, तेव्हा हे सगळं बाकीचं जे सांगितलेलं आहे ना तसं त्याचं मन असतं. म्हणजे तो यश अपयशाकडे अटॅच नसतो. माझी ड्युटी आहे म्हणून तो ते कर्म करतो आणि त्याला माहिती आहे की हे जे भौतिक गोष्टी आहेत त्या गोष्टीतून त्याला आनंद किंवा तो संतुष्ट कधीच होणार नाहीये. त्याला माहिती आहे की हॅपीनेस इज अ फंक्शन ऑफ द सोल, नॉट ऑफ द सेन्सेस. आपल्याला सवय आहे ना, आनंद जर आपण घ्यायचा असेल तर आपण इंद्रियातून घेतो.
चला आज आपण इकडे नवीन रेस्टॉरंट उघडलंय, आपण जेवायला जाऊया. म्हणजे ते आपलं कितीतरी वर्षानुवर्ष तसं कंडिशनिंग झालेलं आहे मनाचं. आणि आजूबाजूला घरी सगळीकडे आपण तेच बघतोय की इंद्रियातून आनंद घ्यायचा. पण हा जो सात्विक कर्ता आहे याला हे माहिती आहे की आनंदाचा उगम म्हणजे आत्मा आहे आणि इंद्रिय नाहीयेत, म्हणून तो इंद्रियातर्फे कधीही आनंद घेत नाही. आणि म्हणून मग त्याचे ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ना, यश अपयश कर्तव्य, म्हणूनच तो त्याचं कर्म करतो. आणि कर्तव्यामध्ये मग निश्चय असतो, उत्साह असतो. बरं, आता मला कोण सांगणार आहे मिथ्या अहंकार म्हणजे काय आणि खरा अहंकार म्हणजे काय? मी सांगितलंय ना तुम्हाला की नाही? कोण सांगतंय मिथ्या अहंकार म्हणजे काय? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय ना? मिथ्या अहंकार म्हणजे खोटा अहंकार, वर करणी, असं लोकांना दाखवण्यासाठी असलेला काय म्हणायचं त्याला, अभिमान. बरं, आणि कोणाला ऍड करायचंय? हे मीच केलं, मीच करतोय असं वाटणं. नाही, मी सांगते तुम्हाला, मिथ्या अहंकार म्हणजे आय एम द एन्जॉयर. आय एम द एन्जॉयर, मी करताय, मी काम केलेलं आहे, मी कर्म केलेलं आहे, मी एन्जॉय करणार आहे, करता मी आहे, आय एम द एन्जॉयर. आणि खरा अहंकार किंवा अहंकार हा आपल्याला संतांमध्ये दिसतो. संतांमधला अहंकार काय असतो? ते म्हणतात कृष्ण हा भोक्तारम आहे, कृष्ण भोक्ता आहे, कृष्ण इज द एन्जॉयर. मी कोण आहे? मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. हा जो आहे ना, याला खरा अहंकार म्हणतात. आणि जेव्हा तो ज्यांना खरा अहंकार आहे ते ओळखतात करता मी नाहीये, करता मी नाहीये, कृष्ण भोक्ता आहे आणि करता करिता तोच आहे. आणि कृष्ण हा भोक्ता आहे, कृष्णा इज द एन्जॉयर. मी कोण आहे? मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. आय एम द एटर्नल सर्वंट ऑफ गॉड. आणि ही आपली पोझिशन आहे, ऑलवेज सबऑर्डिनेट टू कृष्णा. याला म्हणतात मिथ्या अहंकार. आणि ऍक्च्युली खरा अहंकार म्हणत नाही, अहंकारच म्हणतात. पण ते डिफरेन्शिएट करायला मी तुम्हाला मिथ्या अहंकार आणि खरा अहंकार असं सांगते. तर जेव्हा सात्विक जो कर्ता असतो त्याच्यामध्ये हा मिथ्या अहंकार नसतो, म्हणून तो असं काम करू शकतो. आता राजसिक माणूस काय करतो? तो कसा असतो? खूप इच्छा असतात, खूप लोभी असतो आणि तो त्याच्या फळाशी खूप आसक्त असतो. म्हणून त्याचं मन कसं असतं, कधी न्यूट्रल नसतं. त्याला हवं तसं फळ मिळालं की आनंद होतो, त्याला जे फळ नको आहे ते मिळालं की दुःख होतो. त्याच्यामुळे तो ऑलवेज पेंड्युलम सारखं त्याचं मन स्विंग होतं की कधी सुखात असतो, कधी दुःखात असतो. आणि आता हा जो तामसिक कर्ता तो कसा, तो कुठली कर्म करतो? तो अज्ञानी असतो, अंधकारात असतो. त्याच्यामुळे त्यांनी शास्त्र वाचलेली नसतात. आणि तो काय करतो? जे विकर्म आहे ना तेच तो करत असतो. म्हणजे जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे ते बिलकुल करत नाही. तो कसा असतो? खूप हट्टी असतो, खूप आळशी असतो. त्याला तो दुसऱ्यांना फसवतो किंवा दुसऱ्यांना अपमान करण्यामध्ये तरबेज असतो. तर हा जो तामसिक कर्ता आहे ना, जणू काही त्याला तमोगुणांनी घट्ट दोरीने बांधलेलं आहे, एकदम घट्ट दोरीने बांधलंय आणि त्याला हलायला सुद्धा येत नाहीये. असे एवढे ते शॅकल्स आहेत
तमोगुणाचे. तुम्हाला समजतंय ना, मी इंग्लिशमध्ये एखाद दुसरा शब्द वापरला तर, की त्या बेड्या ज्या आहेत ना तमोगुणाच्या, त्या काढता येत नाहीत, इतक्या घट्ट तऱ्हेने त्या माणसाला पकडलेलं आहे. आणि असा जो माणूस आहे त्याला आपण कितीही सांगितलं तरी त्याला पटत नाही. ते हट्टीसारखे असतात, ते तेच करतात. त्यांना फक्त एखादा गुरु या बेड्यातून सोडवू शकतो. कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो. ती सात्विक बुद्धी होय. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ही राजसी बुद्धी होय. भ्रम आणि अंधकारच्या प्रभावामुळे जी बुद्ध धर्माला व अधर्माला समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्या बुद्धीबद्दल सांगतोय की आता सात्विक माणूस जो असतो त्याची बुद्धी कशी असते. आता बुद्धीचं कार्य काय असतं, डिस्क्रिमिनेशन, काय बरोबर आहे काय चूक आहे हे हा निर्णय घ्यायचा, याला आपण सत्सद विवेक बुद्धी म्हणतो. तर आता हा जो माणूस सत्वगुणामध्ये असतो त्याची बुद्धी सबळ असते, म्हणजे तिला बळ असतं. का बळ असतं, कारण यांनी शास्त्र वाचलेली असतात आणि शास्त्र वाचून त्याच्यावर तो रिझनिंग करतो आणि मग तो एखादी ऍक्शन घेतो. मला जरा 1 मिनिट द्या. जेवण ठेवलंय तू घे. सॉरी, मला परत जरासा उशीर झाला, 1-2 मिनिटं. तर आता ही जी बुद्धी आहे सत्सद विवेक बुद्धी, शास्त्रांच्या फाउंडेशनवर हा माणूस अचूक निर्णय घेऊ शकतो आणि त्याच्या मनामध्ये पूर्ण क्लॅरिटी असते काय करायचं काय करायचं नाही, आणि कन्फ्युजन नसतं अशा माणसामध्ये, कारण त्याला ज्ञान असतं. अशी जी बुद्धी आहे की जी ठरवू शकते काय करायचं काय करायचं नाही, काय बंधनकारक आहे आणि कुठल्या कर्मानी मला मुक्ती मिळणार आहे हे क्लिअर असतं त्याचं, आणि त्याप्रमाणे तो ते पाऊल उचलू शकतो. आता जेव्हा आपण शास्त्राच्या आधारावर कुठलाही निर्णय घेतो किंवा त्याप्रमाणे आपली बुद्धी चालवतो त्याला म्हणतात प्रवृत्ती. इकडे हा जो शब्द आहे ना त्याला म्हणतात प्रवृत्ती, आणि आपण साधं सिंपल भाषा म्हणू सत्सद विवेक बुद्धी, की त्या बुद्धीला डिस्क्रिमिनेशन पॉवर असते. आता ही दुसरी राजसी बुद्धी म्हणजे काय, की त्यांना ज्ञान असतं, बेसिक ज्ञान असतं, पण त्यांना त्याच्यावर काही ऍक्शन घेता येत नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना की कळतं पण वळत नाही, बेसिक ज्ञान असतं पण त्यांना त्यावर ते निर्णय घेऊ शकत नाही किंवा ऍक्शन घेऊ शकत नाही त्याच्यावर. आणि जास्त करून ही जी बुद्धी असते राजसिक माणसाची ती स्वार्थी असते. त्याच्यामुळे बरेचदा जरी समजलं त्यांना काय
करायचंय त्यांचा स्वार्थ त्यांच्या इच्छामध्ये येतात आणि त्यामुळे ते त्याच्यावर ऍक्ट करू शकत नाही, ते ऍक्शन घेऊ शकत नाही. मग त्याच्यानंतर तामसिक बुद्धी कसं असते की ते अज्ञानी असतात कम्प्लिटली आणि एकदम ज्याप्रमाणे म्हणजे शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे त्याच्या एकदम विपरीत त्यांची बुद्धी चालते, एकदम म्हणजे इन रॉंग डायरेक्शन. आता जे लोक नास्तिक असतात ना ते त्यांची बुद्धी तमोगुणी असते आणि ते कसे असतात, ते म्हणतात एक साधा माणूस असेल ते म्हणतील हा महात्मा आहे आणि जो महात्मा आहे त्याला ते म्हणतील अरे हा काय साधाच माणूस आहे. म्हणजे ज्याप्रमाणे कृष्ण जेव्हा द्वापार युगामध्ये त्यांनी अवतार घेतला तेव्हा सगळेजण त्याला ओळखू शकले का मला सांगा? सगळेजण काय म्हणत होते की हा साधा आपल्यासारखाच माणूस आहे. त्याच्यामुळे हे जे तमोगुणी असतात त्यांची अशी बुद्धी असते. 18वा रोजचा एक अध्याय रोजचा एक अध्याय. हा आता आपण पुढे बघूया. 3 सुरू होते 4:30 चालते ते. कुमुद माताजी मी हे करते, म्यूट करते सर्वांना म्हणजे आवाज नाही येणार. येस माताजी. आणि अशा रीतीने जो मन प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. परंतु हे अर्जुन, त्या निर्धाराने मनुष्य धर्म अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो तो निश्चय राजसिक होय. हे पार्थ, जी धृती स्वप्न भय शोक विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही ती दुर्बुद्धीपूर्ण धृती म्हणजे तामसी धृती. आता इकडे कृष्णाने सांगितलं निश्चय सुद्धा इतका महत्वाचा असतो. जेव्हा कुठलंही आपण एक संकल्प करतो तर आपल्याला निश्चय कसा लागतो, दृढ निश्चय लागतो. तर जो सात्विक असतो बरं का, जो सत्वगुणामध्ये असतो त्याचा निश्चय किंवा निर्धार कसा असतो की तो दृढ असतो एकदम आणि तो ती गोष्ट करूनच दाखवतो. ज्याप्रमाणे शिल प्रभुपाद हे अमेरिकेला गेले, बोटीतून गेले, त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले, ते परत फिरले नाही. तर का नाही फिरले? कारण त्यांचा जो निश्चय होता दृढ होता. त्यांनी तो हे केला म्हणजे दाखवला करून. त्यांच्या गुरुनी जी आज्ञा दिली होती त्यांनी तो दाखवला. मग त्याच्यानंतर जो निश्चय असा असतो की जो आपण भौतिक इच्छांची पूर्ती करण्यासाठी करतो त्याला राजसिक म्हणतात. आता हा जो राजसिक माणूस असतो तो कुठल्याही आध्यात्मिक संकल्प किंवा देवासाठी तो काही करू शकत नाही. त्याला ते कार्य अवघड वाटतं. का अवघड वाटतं त्याला? कारण जेव्हा तो इंद्रिय तृप्तींच्या मागे असतो, आता समजा जर त्याला सांगितलं की चला जप कर, तो जप करायला बसला. आता तोपर्यंत त्याला मित्राचा फोन आला की आता क्रिकेट मॅच आहे आणि आपण सगळे इकडे इकडे जातो. लगेच जप माळ तो ठेवतो आणि निघतो. तर तो जो निश्चय करतो तो फक्त त्याच्या इंद्रिय तृप्तींसाठी तो सीमित असतो. तो दुसरा कुठलाही निश्चय, आध्यात्मिक निश्चय करू शकत नाही. आणि हे जे तामसिक गुणामध्ये जी माणसं आहेत त्यांचा तर निश्चय म्हणजे असा अनप्रोडक्टिव्ह असतो. असं नसतं की ते निश्चय करूच शकत नाही. ते राजसिक माणसासारखा ते निश्चय करू शकत नाही. कारण अज्ञानी असल्यामुळे ते मी तुम्हाला सांगितलं लोकांना फसवतात किंवा ते करप्शन गॅम्बलिंग असं करतात. म्हणजे इझी मनी
इकडे त्यांचं लक्ष असतं, त्याच्यामुळे ते कुठलाही राजसिक निश्चय किंवा सात्विक निश्चय तर करूच शकत नाही. मग ती लोक कशी असतात, तामसिक लोक, म्हणजे आता समजा जर त्यांचा कोणी अपमान केला तर तो विचार ते मनामध्ये ठेवतात आणि संधी बघतात, आता या माणसाचा मी परत कधी अपमान करू, आणि वर्षानुवर्ष ते तो विचार मनात ठेवतील आणि मग संधी मिळाली की त्या दुसऱ्या माणसाचा अपमान करतील. म्हणजे हा टोटली थॉट किंवा हा जो विचार आहे हा अनप्रोडक्टिव्ह आहे, त्यांनी काहीही साधणार नाहीये. त्याचप्रमाणे असंही ते हे करतात की या माणसाने माझा अपमान केला, आता जन्मभर मी याच्याकडे बोलणार नाही, किंवा हा माणूस मला असा उद्देश करतोय, दारू पिऊ नकोस, लवकर उठ, किंवा असं कर तसं कर, मला असे उद्देश केलेले आवडत नाही, आणि जन्मभर ते लक्षात ठेवून हा माणूस त्या दुसऱ्या माणसाकडे बोलत नाही. तर असे त्यांचे जे निश्चय असतात ना ते खूप अनप्रोडक्टिव्ह असतात. आणि ते ही लोक जी तामसिक लोक आहेत ना ते अगदी निश्चयाने खूप भांडतात सुद्धा, म्हणजे भांडण करण्यामध्ये एकदम पुढे असतात. तर हा झाला तामसिक निश्चय. वांदा भरपूर आहेत ना, खाल्ल्या पिल्या. वा वा. हरे कृष्ण. म्यूट करायला. कुमुद माताजी. माताजी मी सगळ्यांना आहे ना म्यूट करून टाकते, मग तुम्ही अनम्यूट करा स्वतःहून. माताजी तुम्ही अनम्यूट करा. येस माताजी अनम्यूट करा तुम्ही. जे आरंभी विष समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते, आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले जाते. इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषयांप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जी ते निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. आता कृष्ण आपल्याला सांगतोय की तुम्हाला सुख आनंद हवा असतो ना, तर तो सुद्धा तुम्ही ओळखा. तो 3 प्रकारचा असतो. सात्विक सुख, आता मी तुम्हाला सांगितलं की रोज जप करायचा आहे, पहाटे 4ला उठा, ब्रह्ममुहूर्ताची वेळ खूप चांगली आहे. 4ला डोळे उघडतात का, किंवा उघडले की परत आपण बंद करतो. तर ते पण समजा जर तुम्ही निश्चय केला की उठायचंच, तर कसं पहिलं उठताना विषा समान वाटतं, उघडता डोळे उघडत नाही. तर ते कसं असतं, सुख सकाळी उठताना विषा समान असतं. पण तुम्ही बघा सकाळी खरोखर तुम्ही 4ला उठला, रात्री 9 पर्यंत सगळं व्यवस्थित होतं. तुमचा जॉब झालेला असतो, तुमची इतर कामं झालेली असतात, सगळं आणि थोडा वेळही हातात मिळतो. तर शेवटी दिवसाचा शेवट म्हणजे अमृततुल्य असतो. टाइम मॅनेजमेंट आपली जी असते ती व्यवस्थित होते, आपल्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळतो. तर याला म्हणतात की हे जे सुख आहे याला सात्विक सुख म्हणतात. आता राजसिक सुख म्हणजे कसं, आता आपल्याला इंद्रिय तृप्तींसाठी हे आहे. आता तुम्हाला कितीतरी गोष्टी आपण घ्यायच्या नसतात पण लोकांना खूप आवडतात. म्हणजे हॉटेलमध्ये एकसारखं काही खायचं, पिझ्झा, बर्गर, पावभाजी, चायनीज वगैरे सगळं, आणि एकसारखं बाहेरून मागवायचं, घरी खाणं, स्विगी वगैरे. किंवा किती जणांना
वाईन घ्यायला आवडते ना, मग ते सगळं घ्यायचं. सुरुवातीला या गोष्टी जिभेला कशा लागतात, अमृतासारख्या. वा मस्त, आपल्याला घरी काम नाही करावं लागतं, सगळं रेडीमेड येतं. पण अशी जर सवय आपल्याला लागली तर शेवटी काय होतं, हे सुख म्हणजे विषासमान होतं ना. आपल्याला रोग येऊ शकतात अंगामध्ये आणि बऱ्याच काही काही गोष्टी होऊ शकतात. तर असं जे सुख आहे त्याला राजसिक सुख म्हटलंय. कुठलंही राजसिक सुख प्रारंभी अमृत तुल्य असतं आणि नंतर मात्र विषाप्रमाणे असतं. आणि हे जे तामसिक सुख आहे तिकडे तर स्टार्टिंग टू एंड त्यात काहीच चांगलं नसतं. त्या माणसासाठी त्याचे परिणामी चांगले नसतात, म्हणजे आरंभ आणि अंत दोन्हीही विषासमान असतो. आणि ही लोक यांच्यामध्ये निद्रा, आळस हा खूप भरलेला असतो. त्याच्यामुळे हे जे सुख आहे याला म्हणजे खरं म्हटलं तर सुख म्हणता कामा नये. पण हे त्यांनी सांगितलंय की तामसी माणसाला निद्रा, आळस हे खूप आवडतं, म्हणून तो त्याच्यामध्ये ते सुख घेतो. आता हे 18.20 चा श्लोक आहे की ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात म्हणजे प्रत्येक जीवामध्ये आपल्याला परमात्मा दिसतो, त्या ज्ञानाला सात्विक समजलं पाहिजे. मग आणि एक स्लाइड आहे श्रील प्रभुपादांचा निश्चय, म्हणजे सात्विक निश्चय आपण जो ऐकला ना आता, तर तो कसा असतो की इकडे आता तुम्ही बघा श्रील प्रभुपाद त्यांची दिनचर्या कशी होती, फिक्स्ड होती. सकाळी 6ला फिरायला जायचे, 8 वाजता श्रीमद भागवतमचं लेक्चर असायचं, 5 वाजता संध्याकाळी ते त्यांच्या भक्तांना किंवा इतर कोण असतील त्यांना भेटायचे. आणि हे जे नंतर ते आपलं लिखाण किंवा डिक्टाफोनवर त्यांचं काही रेकॉर्डिंग वगैरे असं ते करत राहायचे इतर संध्याकाळभर. आणि जवळजवळ 2-2.5 तासच झोपायचे ते. मी म्हटलं ना 12:30ला उठायचे रात्री, परत त्यांचं जॉब वगैरे चालू करायचे. मग हे कुठेही असो, इंग्लंडमध्ये असो, अमेरिकेमध्ये असो, ऑस्ट्रेलियामध्ये असो, भारतात असो, ही जी दिनचर्या आहे ही बदलायचीच नाही, तीच राहायची. सकाळी 6, मग अमेरिकेत 6 वाजले की इंडियामध्ये 6 वाजले, सकाळचे 6 वाजले मग ते मॉर्निंग वॉकला जाणार. तर अशी त्यांची दिनचर्या होती, फिक्स. आणि ते दृढ होते, म्हणजे त्यांचा निश्चय कसा होता बघा, ते वेळ फुकट नाही घालवायचे. आता इकडे तुम्हाला मी आज सांगणार आहे की आपण कोणीही ब्राह्मण नाहीये. हा कलियुग आहे आणि कलियुगामध्ये सर्व आपण शूद्र आहोत. मग आपण शूद्र का आहोत? किंवा व्यासदेवानी भागवतम मध्ये लिहिलंय कलौ शूद्र संभवः. तर असं का लिहिलंय ते आपल्याला या श्लोकातून दिसणार आहे. कुमुद माताजी, कुमुद माताजी, मला वाटतं त्या ऐकू जात नाहीये. शमोदमस्तप शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजं. कुमुद माताजी वाचा. येस माताजी, सॉरी, डोकं दुखायला लागलेलं म्हणून मला काही ऐकू नाही गेलं. सॉरी माताजी. असून दे, असून दे. सॉरी माताजी. ओके. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. शौर्यं तेजोधृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनम् दानम् ईश्वर भावश्च क्षात्रकर्म स्वभावजम्
शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी गौरक्ष वाणिज्यम वैश्यकर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. कृषी, गौरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे एक शूद्राचे कर्म आहे. हरे कृष्ण. आता आपण प्रत्येक जण कुठला तरी व्यवसाय करतो. तो व्यवसाय आपण जो करतो तो आपल्या गुणांवर अवलंबून असतो आणि त्याप्रमाणे कृष्णाने 4 वर्ण केले गुणाप्रमाणे. ब्राह्मण, सर्वांना क्षमा आहे, इंटरनेट प्रॉब्लेम आहे. माताजी 5 मिनिटांमध्ये जॉईन करतात ते, ठीक आहे. हरे कृष्ण. तोपर्यंत आपण कीर्तन करू, ठीक आहे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे. माताजी तुम्हाला मी होस्ट बनवून टाकलेलं आहे. हा चालेल, मी स्क्रीन शेअर करते. स्क्रीन दिसते का सर्वांना? येस माताजी. हा, तर आता हे जे 4 वर्ण कृष्णाने केले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, मी तुम्हाला सांगितलं होतं 4थ्या अध्यायात, जो सत्वगुणात असतो तो ब्राह्मण, जो तमोगुणात असतो तो शूद्र, जो रजोगुणात असतो तो क्षत्रिय आणि ज्याच्यामध्ये रजोगुण आणि तमोगुण असतो तो वैश्य. हे मी सांगितलं होतं, तुम्हाला लक्षात आहे ना तुमच्या? हे तर हे जे 4 गुणावर बेस्ड हे तुमचे व्यवसाय झाले.
पण आता पुढे पुढे काय झालं, हे सगळं समाजातून भ्रष्ट झालं आणि ब्राह्मण म्हणजे कोण? आपण जन्माने ब्राह्मण होतो, गुणाने नाही. माझे आई वडील ब्राह्मण आहेत, मला ते आडनाव मिळालं, मी ब्राह्मण. हे खूप चुकीचं आहे. ब्राह्मण म्हणजे कोण तुम्ही लक्षात घ्या, जो ब्रह्माचं ज्ञान मिळवण्यासाठी त्या मार्गावर चाललेला आहे किंवा ज्याला ब्रह्माचं ज्ञान मिळालेलं आहे तो ब्राह्मण आहे. आणि असा जो माणूस असतो ज्याला ब्रह्माचं ज्ञान मिळालेलं आहे किंवा या मार्गावर चालतो, त्याची आपण पूजा करतो. आलं लक्षात? आता हे सगळं बाजूला राहिलेलं आहे. आणि ब्राह्मण असेल तर तुमच्यामध्ये हे गुण 9 गुण आहेत. शांती, आत्मसंयम, तपस्या, सहनशीलता, पावित्र्य, हे 9चे 9 गुण असतील तर तुम्ही म्हणू शकता मी ब्राह्मण आहे. बरं का? आता इकडे क्षत्रिय आहे, त्याच्यामध्ये वेगळे गुण आहेत. हे बघा, शौर्य हे ब्राह्मणामध्ये नाही आहे, क्षत्रियामध्ये आहे. त्याच्यामुळे कृष्णाने काय सांगितलंय की तुमच्या वर्णाप्रमाणे, तुमच्या गुणाप्रमाणे तुमचा वर्ण आहे आणि तुम्ही बदलू नका. हे जे 4 वर्ण आहे त्या 4ही वर्णांच्या लोकांना मी अवेलेबल आहे आणि तुमच्या प्रत्येकाच्या हृदयात मी परमात्मा म्हणून स्थित आहे. असं नाहीये की मी ब्राह्मणांच्याच हृदयात आहे, शूद्रांच्या हृदयात नाहीये. तर इकडे क्षत्रिय आहेत, त्यांचे 7 गुण आहे. हे 7ही गुण जर असतील आपण म्हणू शकतो की हा क्षत्रिय आहे. मग जो वैश्य आहे त्याच्यामध्ये कुठले गुण आहेत? त्याच्यामध्ये बिझनेस क्वालिटीज आहेत. आणि तो काय करतो? तो गो रक्षा करतो, कृषी कार्य करतो, म्हणजे फार्मिंग करतो. आणि जो शूद्र आहे त्याच्यामध्ये फक्त सेवाभाव आहे. तो काय करतो? इतरांच्या घरी, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या घरी नोकर म्हणून काम करतो. आणि आपल्या कलियुगामध्ये कोणामध्येही हे गुण किंवा हा जो वैश्य असतो तेही गुण नसतात आपल्यामध्ये. फक्त आपण शूद्र आहोत, कारण आपल्यामध्ये फक्त आपण इतरांचं काम करू शकतो. बघा, आपण जर नोकरी केली तरी आपण दुसऱ्या कोणाची तरी कामं करतो, कोणाकडे सेवा करतो. तर त्या अर्थाने आपल्यामध्ये ब्राह्मणांचे गुण नाही आहेत, क्षत्रियाचे गुण नाही आहेत. आणि असं नाही, असतात काही काही खूप शांत असतात, सहनशील असतात, पण हे 9च्या 9 गुण पाहिजे ब्राह्मण म्हणायला. काही जण खरोखर खूप ब्रेव असतात किंवा खूप त्यांच्यामध्ये लिडरशिप क्वालिटीज असतात, पण सगळे गुण नसतात त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला शास्त्रांवरून समजतं की आपण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य नाही, आपण शूद्र आहोत. तर असं आहे, शास्त्र वाचल्यानंतर कसे आपले डोळे खाडकन उघडतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. यत् प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वम् इदं ततं स्वकर्मणा तमभ्यस्य सिद्धिं विन्दति मानवः. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्व व्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्मद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण सांगतोय की तुम्हाला इंटरचेंज करू नका. तुमच्या गुणा प्रमाणे तुम्ही तुमचा वर्ण निवडा, तुमचं ऑक्युपेशन निवडा. आणि हा इतका महत्वाचा श्लोक आहे की आपल्याला लहान म्हणजे खूप शेकडो वर्षांपूर्वी म्हटलं तरी चालेल, गुरुकुल होती. तिकडे गुरु ठराविक मुलांनाच लिमिटेड नंबर असायचा. मुलांना मुंज झाली मुलांची की ते आश्रमात जायचे,
शिक्षणासाठी. आणि तो गुरु जे होते त्यांचं 1-to-1 रिलेशनशिप असल्यामुळे ते बरोबर ओळखायचे की हा मुलगा आहे ना, हा क्षत्रिय आहे, हा मुलगा आहे हा ब्राह्मण आहे, हा शूद्र आहे, वैश्य. आणि त्याप्रमाणे त्यांना सांगायचे की तुम्ही इकडे जा, असं करा तसं करा. आता ते काहीही उरलेलं नाही, कोणालाही त्यांचा वर्ण माहित नाही किंवा क्वालिटी सुद्धा माझ्यामध्ये काय आहे ते ओळखत नाही. म्हणजे तुम्ही बघा, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, बिझनेसमॅनचा मुलगा बिझनेसमॅन होतो. म्हणजे आपल्या गुणाप्रमाणे कोणी जात नाही बरं का, हे मला इकडे सांगायचंय. आणि श्रील प्रभुपादांना हा वर्णाश्रम पूर्ण जगभर स्थापित करायचा होता. पण हे त्यांचं जे कार्य आहे ते किंवा हे स्वप्न जे आहे ते पूर्ण होऊ शकलं नाही. आता इकडे हे जे गुण आहेत आपल्यामध्ये, आता मी ब्राह्मणाचे काही गुण सांगितले, तर हे गुण आपल्याला कृष्णाकडून सगळे मिळालेले. आणि त्याप्रमाणे जेव्हा आपण आपला व्यवसाय करू तेव्हा ही जे काय आपण करतोय, जो व्यवसाय आपण करतोय तो आपल्याला नॅचरली येतो. नॅचरली आपण त्याच्यामध्ये आनंद घेऊ शकतो. आणि नॅचरली असं झाल्यावर आपण काही वेळ आपल्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी ठेवू शकतो आणि आध्यात्मिक उन्नती होऊ शकते आपली. यासाठी हा वर्णाश्रम आहे. समजलं का तुम्हाला? आणि तुम्ही रिलेट करू शकता का की तुम्ही जर बघितलं, किती जण मुलं असतात मोठी झाल्यानंतर सुद्धा सांगतात की मला इंजिनियर व्हायचं नव्हतं पण माझ्या आई वडिलांनी मला फोर्स केला. आणि जर तुम्ही त्यांचं जीवन बघितलं ना तर काइंड ऑफ ते खूप फ्रस्ट्रेटेड असतात, म्हणजे आनंद नसतो. काही वर्षांनी ते सेटल होतात, पण अशा जणांचा आध्यात्मिक प्रोग्रेस होत नाही. का? कारण त्यांना जो गुण दिलेला आहे ना त्या गुणाच्या विरुद्ध ते काहीतरी काम करतात. आता समजा जर एखादा आर्मी मधला माणूस आहे आणि तो जर त्याच्या मुलाला सांगितलं तू आर्मीत जॉईन केली पाहिजे, तू आर्मीच जॉईन केली पाहिजे, आणि या मुलामध्ये आहे की आपण चांगला अभ्यास करूया, सायंटिस्ट होऊया, पण वडिलांनी सांगितलंय म्हणून तो जातो. पण जर त्याच्यामध्ये शौर्य नसेल तर तो काम करू शकेल का? टू द म्हणजे 100% तो करू शकणार नाही. तर इकडे हे जे वर्णाश्रम आहे ना हे जातीवर नाही आहे की तू ब्राह्मण आहेस, ब्राह्मण म्हणजे अध्यापन करतात शास्त्रांचं, म्हणजे ते खूप वरचे झाले, नाही असं नाहीये. इक्वली कृष्ण सगळ्यांना अवेलेबल आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर चोखा मेळा किंवा इवन तुकाराम हे काय ब्राह्मण नव्हते, हे ब्राह्मण नव्हते, पण तरीही त्यांना आत्मसाक्षात्कार झाला, ते म्हणजे ते संत झाले. तर त्याच्यामुळे आपल्याला एक समजतं की कृष्णाने वर्णाश्रम का मांडलेला आहे, आपली आध्यात्मिक उन्नती होण्यासाठी. म्हणजे त्याला किती आपण हवे आहोत की लवकर माझ्याकडे या. आता इकडे हेच त्यांनी जरासं छान सांगितलंय. त्यांनी प्राणी ठेवलेले आहेत आणि हा जो इकडे माणूस आहे तो या सगळ्या प्राण्यांना सांगतोय की तू झाडावर चढ. मग हत्ती काय म्हणेल, मी झाडावर चढायला नको तर झाड खाली पडेल. पेंग्विन काय म्हणेल की मला चढता येत नाही. हा काय म्हणेल मासा की मी मरून जाईन बाहेर आलो तर पाण्याच्या. सील म्हणेल मी प्रयत्न करीन. घोडा म्हणेल मी प्रयत्न करीन. दिवसभर प्रयत्न करून सुद्धा ते वर पोचूच शकणार नाही. म्हणजे प्रत्येकाला कुठला तरी गुण दिला आहे, त्या गुणाप्रमाणे आपण व्यवसाय निवडला की आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ राहतो. इकडे हा कावळा आणि माकड
क्षणार्धात वर चढू शकतील. आणि नॅचरली जेव्हा कुठलाही आपल्याला जो म्हणजे ज्या गुणात असतो नॅचरली त्या वर्णामध्ये आपण सक्सेसफुल होतो आणि आपल्या स्पिरिच्युअल डेव्हलपमेंटसाठी वेळ राहतो. आणि स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट किंवा सेल्फ डेव्हलपमेंट टाइम स्वतःला देणं हे खूप महत्वाचं आहे. कुमुद माताजी. येस माताजी. श्रेयान् स्वधर्म विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितान् स्वभाव नियतं कर्म कुर्वन् आप्नोति किल्बिषम्. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसार सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. आता प्रत्येक जे कर्म करतात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र प्रत्येकामध्ये काहीतरी एक अपसाइड आहे आणि एक डाऊन साइड आहे. कुठलंही कर्म परफेक्ट नाहीये. उदाहरणार्थ क्षत्रिय जो असतो त्याला शत्रूला मारावं लागतं. हा कुठेही अधर्म चालू असताना ते तलवार काढून त्या माणसाची किंवा चोराची मान पण कापायची किंवा ठार मारायची. तर क्षत्रिय असं म्हणू शकेल का की मी आता अर्जुन म्हणतोय ना की मी युद्ध तुम्हाला करायला सांगतो हे पाप कर्म आहे? नाही. म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये कुठला ना कुठला तरी दोष दडलेला आहे कर्मामध्ये. पण इकडे कृष्णाने काय सांगितलं, तरीही तुम्ही ते कर्म करा तुमच्या गुणानुसार. जरी दोष असतील तरी तुम्ही कर्म करा, पण दुसऱ्यांचे कर्म मात्र तुम्ही चुकून सुद्धा स्वीकारू नका. का? तुम्हाला फ्रस्ट्रेशन येईल. बघा आज सुद्धा एखादा पुरोहित मंदिरामध्ये आहे, तुम्ही त्याला सांगितलं लाईन ऑफ कंट्रोल मध्ये जा आणि तू सैनिक हो, इकडे तुला काही पैसे मिळत नाहीये, तर ते प्रॅक्टिकल आहे का? सांगा बरं मला. त्याच्यामध्ये जी क्वालिटी शौर्य पाहिजे तेच नाहीये ना. तर त्याच्यामुळे आता ब्राह्मण आपल्याला वाटतं की त्यांच्यामध्ये जे ते कर्म करतात ते तर सगळं परफेक्ट आहे, काही दोष नाहीये. पण असं नाहीये. आता हे ब्राह्मण जे आहेत म्हणजे वेदांमध्ये लिहिलेलं होतं, त्यांचं एक जे कार्य होतं ते म्हणजे वेदांमध्ये ॲनिमल सॅक्रिफाईस प्राण्यांना बळी देत असत. आणि ते ब्राह्मण वैदिक मंत्रांचा उच्चार करून तो जो प्राणी होता त्याला डायरेक्ट ह्युमन लाईफ मिळायची आणि त्यांना ते दिसायचं की हा आत्मा आता त्याला एक माणसाचं शरीर मिळालेलं आहे. त्यांना ऍक्च्युली ते ट्रान्समायग्रेशन दिसायचं. तर हे सुद्धा पापच झाला ना प्राण्यांना मारणं. तसं प्रत्येक जे वर्ण आहे त्याच्यामध्ये काही ना काहीतरी दोष आहे. आता कलियुगामध्ये ॲनिमल सॅक्रिफाईस इज नॉट अलाउड. म्हणजे ते आपण बोलूया नको, पण प्रत्येक वर्णामध्ये काही ना काहीतरी दोष आहे. पण कृष्णाने सांगितलं चालेल, तरी सुद्धा चालेल, पण परक्याचं कर्म चुकून सुद्धा तुम्ही स्वीकारू नका. याचं कारण काय? तुम्हाला फ्रस्ट्रेशन येईल, इतकं फ्रस्ट्रेशन येईल की त्यात पण तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही आणि अध्यात्मात पण नाही. म्हणजे दोन्ही बाजूनी तुम्ही एकदम तुमचा डाऊनफॉल होतो. तुम्हाला सगळं पटतंय ना मी सांगते ते? हो माताजी. हरे कृष्णा. आता आपल्याला इकडे समजतं की जो आत्मसंयमी आहे, अनासक्त आहे, असा जो माणूस आहे याला अकर्मी म्हणतात. तुम्हाला अकर्म म्हणजे काय माहिती आहे का? मी 4थ्या अध्यायात सांगितलं होतं. पल्लवी माताजी.
जो फक्त कृष्णाची कामे करतो, कृष्णासाठी Correct. काम करतो जो तो. कृष्ण भक्त आहे, जॉब करतो, मंदिरात सेवा करतो, कृष्णासाठी कर्म करतो, त्याला अकर्मी म्हटले. मग इकडे तो अकर्मी माणूस कसा असतो ते सांगितले. जो आत्मसंयमी अनासक्त आहे, जो सर्व प्राकृत जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, म्हणजे जे काय भौतिक आहे ना, भौतिक इच्छा जे आहे त्यांना तो तुच्छ लेखतो. आणि जो संन्यासाद्वारे कर्म बंधनातून मुक्तता देणारी परम उच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो, म्हणजे जो कृष्णाला प्राप्त करतो संन्यासाद्वारे. इकडे संन्यास म्हणजे भौतिक इच्छांवर आधारित कर्म आहे तो संन्यास, पण कृष्णासाठी केलेली जाणारी कर्म तो सगळी करतो आणि मग त्याला परिपूर्ण अवस्था प्राप्त होते, तर याला अकर्मी म्हणतात. आता हा खूप महत्वाचा श्लोक आहे आणि तर तुम्ही आता नीट ऐका. कुमुद माताजी. हरे कृष्ण. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मित्ताहार करतो, आपली काया वाचा मन आणि मन संयमित करतो, तो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टीचा स्वीकार आदी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्व आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रती निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. तर आता इकडे ब्रह्मभूत प्रसन्नात्मा म्हटलेलं आहे. आता मला वाटतं पल्लवी माताजी, तुम्ही मला हा प्रश्न विचारला होता ना, की समजा जर मी तुम्हाला ते 5 रस सांगितले होते, शांत्य रस, दास्य रस आणि साख्य, वात्सल्य आणि माधुर्य रस, तर आपल्याला इथपर्यंत पोहोचायचं असेल तर काय करावं लागतं? तुम्ही विचारला होता ना प्रश्न. हो, मला असं वाटलं की आपण यापैकी कोणतं तरी एक कन्सिडर कोणती तरी, तर ती कशी आपण करायची सेवा. तर बघा, तुमचं उत्तर जे आहे ना ते या अध्यायात या श्लोकामध्ये कृष्ण काय सांगतो, पहिल्यांदा तुम्ही ब्रह्मभूत स्तरावर राहा. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा. ब्रह्मभूत म्हणजे तो आत्मा कसा असतो, प्रसन्न. तो सर्व क्लेशांपासून त्याची सुटका झाली असते, भौतिक क्लेशांपासून, आणि त्याची दृष्टी कशी असते, इक्वल विजन. त्याला सर्वांमध्ये तोच परमात्मा दिसतो, म्हणून तो कसा असतो, न सोचती न कांक्षती, म्हणजे सोचती म्हणजे शोक, तो शोकही करत नाही, त्याच्या इच्छा पण काही नसतात, शांत असतो, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा. तर आता हे या स्तरावर जेव्हा तुम्ही याल, ब्रह्मभूत स्तरावर, तेव्हा कृष्ण तुम्हाला भक्ती प्रदान करतो. कुठली भक्ती? लव्हिंग डिवोशनल सर्व्हिस, प्रेममयी भक्ती. म्हणजे हे जे 5 रस आहेत ना, ही जी भक्ती आहे ही खूप दुर्लभ आहे मिळण्यासाठी. त्या अगोदर तुम्हाला ब्रह्मभूत स्तरावर राहावं लागतं. पहिल्यांदा सर्वांना मित्रत्वाने वागा, सर्वांबरोबर, आणि जेव्हा तुम्हाला प्रत्येकामध्ये परमात्मा दिसतो, मग हे कृष्ण म्हणतो, मद्भक्तीं लभते पराम, माझी भक्ती, माझी पराभक्ती मग तुम्हाला प्राप्त होते. आता श्रील प्रभुपाद लिहितात ब्रह्मभूत. आता म्हटलं तर त्याचे 2 अर्थ आहेत. जे
अद्वैत वादी आहेत ते काय म्हणतात, ब्रह्मभूत म्हणजे ब्रह्माबरोबर किंवा ब्रह्म तेजाबरोबर एकरूप व्हायचं, ब्रह्मामध्ये विलीन व्हायचं. पण श्रील प्रभुपाद काय म्हणतात की जे अद्वैत वादी आहेत जे म्हणतात कृष्ण आणि मी, ते काय म्हणतात ब्रह्मभूत, याचा अर्थ म्हणजे काय की कृष्णाच्या गोलोक वृंदावनामध्ये प्रवेश करून त्याची नित्य सेवा करणे किंवा नित्य भक्ती करणे याला ब्रह्मभूत म्हणतात. आणि इकडे कृष्णाने असं नाही सांगितलंय की ब्रह्मभूत किंवा जे अद्वैतवादी म्हणतात की मर्जिंग किंवा एकरूप होणं किंवा विलीन होणं ब्रह्मामध्ये म्हणजे सर्व काही आहे की दॅट इज द लास्ट स्टेज ऑफ भक्ती किंवा भक्तीची ती अंतिम पायरी झाली असं कृष्ण म्हणत नाहीये. ब्रह्मा मर्जिंग विथ द ब्रह्मन याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी आहे आणि ते काय आहे, पराभक्ती आहे. हे कृष्ण आपल्याला सांगतोय की ब्रह्मभूताच्या पुढची जी स्टेप आहे म्हणजे इकडे जे सर्वांमध्ये आपल्याला तोच परमात्मा दिसतो, त्याच्या नंतर आपल्याला त्याची पराभक्ती प्राप्त होते. आता जे ज्ञानी आहेत ते काय म्हणतात की भक्ती ही एक पायरी झाली ब्रह्मचा साक्षात्कार होण्यासाठी. इकडे मी ब्रह्म म्हणजे काय म्हणते तुम्हाला की कृष्णाचं जे तेज आहे ते मी ब्रह्म किंवा ब्रह्मन म्हणते. तर व्यासदेव म्हणतात की त्यांनी श्रीमद भागवतम मध्ये पहिल्या स्कंदामध्येच सांगितलेलं आहे की जे आत्माराम असतात, आत्माराम म्हणजे स्वतःमध्ये ते आनंद घेतात, स्वमध्ये जे आनंद घेतात ते पूर्ण या भौतिक क्लेशांपासून त्यांना पूर्ण मुक्ती मिळाली असते आणि ते पूर्ण असतात म्हणजे परफेक्ट सोल्स आपण असं म्हणूया असे असतात. तरीही त्यांना कृष्णाचं जे सगुण रूप आहे, कृष्णाचे जे गुण आहेत त्याच्याकडे असे ज्ञानी लोक सुद्धा आकर्षित होतात. आता अशी अनेक उदाहरणं आहेत, सतयुग, त्रेतायुग, कलियुग. तर आता मी तुम्हाला सतयुगाचं सांगते, मग वेळ असेल तर कलियुग आणि याचं सांगते, मला आठवण करा. तर आता सतयुग मधले जे अद्वैतवादी होते किंवा जे ज्ञानी होते ते ग्रेटेस्ट ज्ञानीज तर ते होते ते 4 कुमार, सनत कुमार, सनातन, सनक आणि सनंदन. हे जन्मापासूनच तुम्ही असं म्हणू शकाल की ते आत्मा साक्षात्कारी होते आणि ते नेहमी त्यांचं मन नेहमी कृष्णाच्या ब्रह्मरूपात किंवा ब्रह्मन म्हणजे तेज हे जे निराकार रूप आहे त्या रूपामध्ये ते नेहमी ऍब्सॉर्ब्ड होते, म्हणजे त्या रूपाचे ते ध्यान करायचे. निराकार की कृष्ण निराकार आहे. आणि एक दिवस हे 4 कुमार वैकुंठामध्ये गेले आणि तिकडे त्यांना विष्णू नेहमी तुळशीचा हार घालतो तर आणि त्याच्या पायावर पण तुळशी वाहिली जाते. तर त्यांना खूप सुंदर वास आला त्या तुळशीचा आणि त्यांनी तो तुळशीचा वास हुंकला आणि त्यांना तो हुंकल्या बरोबर कुठून वास येतोय जरा जरा पुढे गेले आणि ते विष्णू पर्यंत पोचले. आणि जेव्हा त्यांनी तो वास घेतला क्षणी त्यांना परमानंद झाला. असा आनंद या अद्वैत
वादींना पूर्वी कधीच झाला नव्हता. इतका त्यांना आनंद झाला, इतका परमानंद झाला की इमिजिएटली त्यांचं जे ध्यान होतं निराकार रूपावर ते भंग झालं आणि त्याच्या ठिकाणी विष्णूचं किंवा कृष्णाचं जे चतुर्भुज रूप आहे ना, त्या भुज रूपावर ते ध्यान करू लागले. आणि मग त्यांनी प्रार्थना केली बरं का विष्णूकडे की जरी तू आम्हाला नरकात पाठवलंस तरीही चालेल, पण आमचं मन आता तुझ्या रूपापासून कधीच दूर होऊ दे नको. म्हणजे आम्हाला आता जे तुझं तेज आहे, ज्याच्यावर आम्ही पहिल्यांदा ध्यान करत होतो त्याच्यावर आम्हाला आता ध्यान करायचं नाही. तुझं सगुण रूप आमच्या मनामध्ये सदैव राहू दे, मग आम्ही नरकात राहू नाही तर कुठेही राहू. हा जो आनंद आहे हा पूर्वी आम्ही कधीच आनंद मिळवला नव्हता किंवा पूर्वी कधीच अशा आनंद आम्ही एक्सपिरियन्स केला नव्हता जो आत्ता करतोय. हे झालं. आता हवं तर त्रेतायुग कलियुग मधलं मी नंतर सांगते की जे अद्वैत वादी होते की ते आता कृष्णाच्या सगुण रूपाची पूजा करू लागले. आता पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. भक्त्या माम अभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद अनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. म्हणजे आता आपल्याकडे काय समजतंय, जर तुम्हाला कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर ती भक्तीद्वारेच होऊ शकते. कुठली भक्ती? कृष्णाने सांगितलंय अनन्य भक्ती करा. त्या भक्ती भावनेनेच आपण वैकुंठात किंवा गोलोक वृंदावनात प्रवेश करू शकतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा माताजी. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादाद्वाप्नोति शाश्वतं पदम अव्ययम्. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे आपण भक्तियोग केला ना 7 ते 12, त्याचं जर तुम्हाला सार काय विचारलं तर हे की माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्म करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. बघा, माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी, म्हणजे आपल्याला काय व्हायचंय? शुद्ध भक्त व्हायचंय आपल्याला कृष्णाचं. आता शिला प्रभुपाद त्यांना इस्कॉन टेम्पल नेहमी एका कुठलंही शहर असू दे गावाच्या मध्ये आवडत असे. कारण गावाचा सेंटर म्हणजे सेंटर ऑफ द सिटी म्हणजे काय असतं तिकडे? खूप राजसिक किंवा मटेरियलिस्टिक टेंडन्सी असते बघा. तिकडे खूप तुम्हाला लखलखीत दुकानं आणि म्हणजे लोक, रेस्टॉरंट्स, बार्स अशा खूप गोष्टी दिसतील. खूप राजसिक तामसिक लोक अशा सिटी सेंटर मध्ये दिसतील. तर त्याच्यामुळे श्रील प्रभुपादांना वाटायचं की अशी लोक सुद्धा शुद्ध भक्त होऊ शकतात आणि हे त्यांना मंदिर खूप जवळ पडेल. त्यांना जर कधी यायचं असेल, सेंट्रली लोकेटेड असेल तरी त्यांना ते खूप जवळ पडेल आणि त्यांना त्याचा फायदा होईल. कुमुद माताजी. हरे कृष्णा.
मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसाद तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारान् श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावने ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण आपल्याला चॉईस देतोय आणि परिणाम पण सांगतोय. काय सांगतोय? जर तू कृष्ण भावना भाविक जीवन जगलास तर मी तुझं रक्षण करीन, तुला सर्व संकटातून सोडवीन. म्हणजे बघा, आता ज्याप्रमाणे सागर आहे, आपण असं म्हणणं की सागरामध्ये कधी वादळ येणारच नाही, म्हणजे मूर्खासारखं हे आपण बोलतोय ना. सागर म्हणजे वादळ असणारच, एकदा शांत असेल एकदा वादळ असेल. तसंच आपलं भवसागरातलं जीवन कसं आहे, संकट असणारच. तोही भवसागरच आहे ना, संकट असणारच. पण कृष्ण काय म्हणतोय की तू मी सांगितल्याप्रमाणे जीवन जग, मग मी तुला बुद्धी देईन आणि त्या बुद्धीने तू सर्व संकटे पार करशील. पण जर तू अशा भावनेत, माझ्या भावनेत जर तू कर्म न करता अहंकार, इकडे अहंकार म्हणजे हा मिथ्या अहंकार, मिथ्या अहंकाराने जर तू कर्म केलंस तर काय होईल? तुझा नाश होईल. म्हणजे कृष्ण आपल्याला चॉईस देतोय, तुला काय करायचंय. आणि जर तू माझं ऐकलं नाहीस तर तुझं काय होईल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति ब्राह्मण्य सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण सांगतोय की मी तुम्हाला सांगितलं ना, हे आपलं जे शरीर आहे हे वाहन आहे आणि आपण जीवात्मा आणि परमात्मा, परमेश्वर कृष्ण आपल्या हृदयात आहे आणि तो सगळं तो डायरेक्शन्स देतोय, त्याप्रमाणे आपण. पण ज्याप्रमाणे आपण नवीन गाडी शिकताना आपल्या बाजूला ड्रायव्हर बसतो आणि त्याच्या हाती सगळे कंट्रोल्स असतात आणि आपल्याला वाटतं आपण चालवतोय, त्याप्रमाणे आपण असतो. या शरीरात बसलेले मी करता आहे असं आपण म्हणतो. आणि वास्तविक कृष्णाला सगळं माहिती असतं. आपले प्रत्येक आणि प्रत्येक विचाराची तो नोंद करत असतो आणि त्याप्रमाणे तो आपलं मार्गदर्शनही करत असतो. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् तत्परां शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्ण काय सांगतोय की तू मला शरण ये आणि शरण आल्यानंतर तुला काय मिळेल? तुला माझी प्राप्ती होईल, तुला शांती सुद्धा मिळेल. हरे कृष्ण. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यतरं मया विमृशेत दशेषेण यथेच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्यधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे, याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे होईल, जे येईल ते कर. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला असं दिसतं की कृष्ण परमेश्वर आहे, एवढा श्रेष्ठ आहे, पण तरी देखील तो अर्जुनाला चॉईस
देतो. यथा इच्छिते तथा कुरु असं म्हणत नाहीये आता मी एवढा माझा घसा फोडून तुला ही गीता सांगितली, आता मी सांगितलंय ना उभं राहा आणि युद्ध कर, तेच त्याच्यातच तुझं कल्याण आहे. तर या श्लोकातून आपल्याला सुद्धा इतकं काही शिकायचं आहे. आता थोडस इंग्लिश मध्ये बोलते, नाही समजलं तर मला हात वर करा, मी ट्रान्सलेट करते. एनी रिलेशनशिप इज बेस्ड ऑन 5 A's. अटेन्शन, अफेक्शन, अप्रिसिएशन, ऍक्सेप्टन्स आणि अलाउन्स. आणि या जेव्हा 5 गोष्टी असतात तेव्हा कुठलंही रिलेशनशिप खूप काय म्हणतात खूप फुलतं, म्हणजे एनी रिलेशनशिप ब्लूम्स. तर हे जे 5 मी तुम्हाला सांगितलं ना 5 Please repeat again those 5. अटेन्शन, Yes. अफेक्शन, ऍप्रिसिएशन, ऍक्सेप्टन्स आणि अलाउन्स. म्हणजे मी सांगते, अटेन्शन बघा, कुठलंही कोणालाही कुठल्याही माणसाला आपल्याला अटेन्शन द्यावं लागतं. अटेन्शन म्हणजे त्याची काळजी घ्यावी लागते, विचारपूस करावी लागते, हे अटेन्शन झालं. अफेक्शन, प्रेमाशिवाय कुठलंही नातं टिकू शकत नाही. ऍप्रिसिएशन म्हणजे दुसरा जो माणूस आहे, मग तो आपला मुलगा असू दे, पती असू दे, आपल्याला त्याच्यामधल्या चांगल्या गुणांची स्तुती प्रशंसा केलीच पाहिजे. अलाउन्स म्हणजे फ्रीडम. त्या माणसाला कुठली जे काय आवडतं करायला, त्याच्या ज्या लाईक्स आहेत त्या तुमच्याप्रमाणे नसतील, त्याला जे काय आवडतं तो अलाउन्स दिला पाहिजे. मात्र त्याला सांगितलं पाहिजे की हे जे तू करतोस हे योग्य नाहीये, का योग्य नाहीये हे पटवून दिलं पाहिजे. पण फ्रीडम दिला पाहिजे की मी तुला आता सर्व सांगितलेलं आहे, नाव यू ऍक्ट ऑन इट. अलाउन्स म्हणजे फ्रीडम. आणि 5 म्हणजे एक्सेप्टन्स. प्रत्येक, नो ह्युमन बीइंग इज परफेक्ट. आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये दोष आहे, दुसऱ्याचा दोष आपण एक्सेप्ट करणं. आता मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्यामध्ये 4 दोष असतात. सर्व ह्युमन बीइंग्स मध्ये, सर्व माणसांमध्ये 4 दोष असतात. तर आपल्याला हे एक्सेप्ट केलं पाहिजे की याच्यामध्ये हे दोष आहेत, किंवा हा असा जरासा वागतो, किंवा असं आहे तसं. सो एक्सेप्टन्स आला पाहिजे. आणि हे जे या 5 गोष्टी आहे याच्यावर कुठलाही नातेसंबंध फुलतो. तर त्याच्यामुळे इकडे कृष्णाने सांगितलंय यथा इच्छिते तथा कुरु. बघा केवढा मोठा कृष्ण, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, तर तो असं सांगतोय यथा इच्छिते तथा कुरु. पण आपण कसं करतो, आपण कंट्रोल करायचा प्रयत्न करतो, तर ते चुकीचं आहे. आणि दुसरं इकडे त्यांनी सांगितलंय मी तुला गुह्यातलं गुह्य ज्ञान सांगितलेलं आहे. तर आता गुह्यतम आणि गुह्यतमम हे 3 सांगितलंय, म्हणजे सिक्रेट, मोस्ट सिक्रेट आणि टॉप मोस्ट सिक्रेट. तर गुह्य म्हणजे काय, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. गुह्यतम म्हणजे काय की मी कृष्णाचा अंश आहे. आय एम अ पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा. आणि गुह्यतमम म्हणजे काय, मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. I am the eternal servitor of Krishna. या 3 सिक्रेट सांगितलेल्या आहेत. आणि या ज्या 3 सिक्रेट्स आहे हा फक्त कृष्णाचा भक्त उचलेल. इतर जण पुस्तक बंद करून ठेवतील, पण हे सांगितलेले फक्त कृष्णाचे भक्त उचलू शकतील आणि त्याच्यावर ते ऍक्ट करू शकतील, तसं ते वागू शकतील. तर हे आता इकडे आपण बघूया पुढे. आता अर्जुन काय म्हणतोय. आणि एक गोष्ट कृष्ण सांगतोय की खूप महत्वाची आहे, 9.34 मध्ये पण सांगितली आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर.
याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण बघा काय सांगतोय आपल्याला, लवकर माझ्याकडे या. कसं तेही सांगतोय. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझी पूजा कर, मला नमस्कार कर. म्हणजे या गोष्टी अवघड आहेत का करायला? सांगा बरं मला. नाही माताजी. नाही Easy आहेत माता- करायला. नाही. त्याला काही पैसे लागतात का? नाही. नाही. फक्त मनाचा जो भाव आहे ना, म्हणजे तुमचा जो कॉन्शियसनेस आहे ना, तो बदलावा लागतो. जी आपली भावना आहे त्याच्यामध्ये बदल झालं पाहिजे. की हे कृष्ण आपल्याला सांगतोय, असं कर मग तुला माझी प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज. अहं त्वां सर्व पापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्माचा परित्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. आता हा श्लोक समजून सांगण्यासाठी दोन तऱ्हेने सांगता येतो. बघा, आता काही जण काय म्हणू शकतात की नाही, मी किती पाप केलेलं आहे, खूप पाप कर्म मी करती आहे आणि केलेली आहे, तर मग आता मी कृष्णाकडे कसं जाऊ? मी काय इतका जप करू शकणार नाही, मी कसं कृष्णाकडे जाऊ? मग कृष्ण सांगतोय की तू भयभीत होऊ नकोस, मला शरण ये आणि मी तुला पापांपासून मुक्त करेन. आणि इकडे आणि एका तऱ्हेने हा श्लोक सांगता येतो, सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर, म्हणजे सर्व प्रकारची कर्तव्ये त्याग कर. आता पहिल्या अध्यायापासून दुसऱ्या अध्यायापासून कृष्ण अर्जुनाला सांगतो, युद्ध कर, युद्ध कर, तुझं कर्तव्य कर, तुझी ड्युटी कर. मग आता इकडे काय सांगतोय तो, सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर. म्हणजे आता ड्युटी, जेव्हा आपण आपलं विहित कर्म किंवा जी आपली प्रिस्क्राईब ड्युटी आहे ती जेव्हा आपण करतो, आपली हळूहळू स्पिरिच्युअल ऍडव्हान्समेंट होऊ लागते. आणि जेव्हा आपली ऍडव्हान्समेंट, आपण एका स्तराला पोहोचतो आणि आपल्याला ज्ञान होतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, मी कृष्णाचा अंश आहे आणि मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. जेव्हा आपल्याला या ज्ञानाचा उगम होतो, तेव्हा ही जी ड्युटी आहे ही ड्युटी बदलते अँड ती होते आपली, आपण वी डू द ड्युटी ऑफ द सोल. म्हणजे आता शारीरिक ड्युटी जी आहे, शारीरिक स्तरावर जी आपण करतो, ती आता आध्यात्मिक स्तरावर करतो. आपण नित्य सेवक होतो आपण कृष्णाचे. आणि त्यावेळेला कृष्ण म्हणतो, तू सर्व धर्माचा त्याग कर, म्हणजे तुझी कर्तव्ये त्याग कर. म्हणजे दुसऱ्या शब्दात मला जर तुम्हाला सांगायचं असेल की हे जे इन्स्ट्रक्शन आहे, हे एक गुरु आपल्या शिष्याला देतो जो शुद्ध भक्त आहे, की आता तू सगळं सोड, तू संन्यास घे आणि आता तू फक्त कृष्णाचा प्रसार कर. किंवा हा जो ही जी इन्स्ट्रक्शन आहे ही कृष्ण त्याच्या भक्ताला, गुरु आपल्या शिष्याला देतो जो शुद्ध भक्त येतो. आता शेवटचा एक आहे वाटतं. आता कृष्ण आपल्याला सांगतोय की हे भगवद्गीतेचं ज्ञान कोणाला सांगायचं, कोणाला सांगायचं नाही. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. जो तप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परम ज्ञान कधीही सांगू नये.
आता इकडे आपण काय करतो, शील प्रभुपादांनी असं नाही केलं, त्यांनी सर्वांना सांगितलं, सर्वांना हे ज्ञान दिलं. अमेरिकेमध्ये की ती लोक हिप्पी, ते काही तप करत नव्हते, भक्तही नव्हते, तर त्यांना देखील कृष्णाने शील प्रभुपादांनी हे भगवद्गीतेचं ज्ञान दिलं. त्याचप्रमाणे आपण सुद्धा शील प्रभुपादांनी जसं केलं तसं आपणही करतो. त्यांनी आपल्याला सांगितलंय म्हणून आपण हे करू शकतो. म्हणजे शील प्रभुपाद म्हणतात की कृष्णा डिवोटीज टेक अ चान्स. ते कृष्णाचे भक्त आहेत, ते करतात, म्हणजे ते स्वतः करत होते म्हणून आपण सुद्धा हे करतो, सर्वांना हे ज्ञान सांगतो. कुमुद माताजी ऐकू येत नाही. य एदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिमयी परा कृत्वान् मामे वैश्यत्य संशयः. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण सांगतोय की जो हे ज्ञान इतरांना सांगेल, आता तुम्ही काय करू शकता, हे सांगू शकता का इतरांना, की आमची जी लिंक आहे ती फॉरवर्ड करू शकता का? तुम्हाला अनम्यूट करायला येत आहे ना? मी माझ्या फेसबुकला शेअर केलंय. हा, आणि इतरांना सुद्धा युथ बॅच पण आहे, मुलांची सुद्धा बॅच आहे, आणि त्याच्यामध्ये खूप गोष्टी घेतलेल्या आहेत. म्हणजे मुलांना तो एक स्टोरी टेलिंग सेशन होतो. तर जर तुम्हाला आमचा हा उपक्रम आवडला असेल तर तुम्ही या भावनेने शेअर करा की बाबा ही जी भक्ती आहे, हे कृष्णाचं जे शुद्ध ज्ञान आहे ते सर्वांना मिळू दे. म्हणजे अशा रीतीने, किंवा तुम्ही फोन करून सांगा स्पेशली की बाबा आमका असा क्लास आहे, तुम्ही जॉईन करता का, मी तुम्हाला लिंक फॉरवर्ड करते, आणि तुम्ही काय शिकलात हे सुद्धा त्यांना सांगा. म्हणजे की किती सोप्या शब्दात ही सांगितलेली आहे किंवा या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. कृष्ण. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणार नाही. म्हणजे कृष्ण सांगतोय जे माझ्या नामाचा प्रसार करतात, मी सांगितलेला ज्ञान जे आहे ते सांगतात, इतरांना प्रसार करतात, तो मला खूप खूप प्रिय आहे. बघा शील प्रभुपादांनी आपल्यासाठी केवढं मोठं कार्य केलेलं आहे, भगवद्गीता सांगितली आहे. त्याची परतफेड आपण करू शकू का, मला सांगा. नाही, कधीच नाही. नाही ना, करू शकतो आपण की आपण भगवंताच्या नामप्रसारासाठी मदत रूप होऊ. बरोबर. हरे कृष्ण. आता वाचता. येस माताजी. अध्येष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञान यज्ञेन तेनाहं इष्टस्यामि मिति मे मतिः. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. याला म्हणतात अज्ञात सुकृती. तुम्ही काय मिळवलेलं आहे अज्ञात सुकृती हे तुम्हाला माहित नाहीये, आणि कृष्ण इकडे सांगतो आणि मी घोषित करतो. बघा शब्द कसे वापरलेत, मी घोषित करतो की जो कोणी आपल्या पवित्र संवादाचे अध्ययन करतो. आता तुम्ही 18 दिवस काय केलंय बरं मला सांगा.
अध्ययन केलंय, पुस्तक उघडलंय, ते सुद्धा आनंदाने तुम्ही आलेला आहात. कोणी तुम्हाला फोर्स केलाय का? माझ्या आईने मला सांगितलं, मैत्रिणींनी सांगितलं, मला माझी आजी भगवद्गीता वाचते म्हणून तिने मला सांगितलं, नाही. विथ युअर ओन विल स्वतः तुम्ही आलेला आहात. अशी माणसं कृष्णाला खूप आवडतात. आणि मग तुम्ही काय केलंय? बुद्धीद्वारे त्याचं पूजन केलंय. म्हणजे कृष्ण किती अकोमोडेटिंग आहे बघा. मंदिरातच आलं पाहिजे, माझी आरतीच केली पाहिजे, किंवा तुम्ही परिक्रमाच केली पाहिजे असं नाही. आपण घरी बसून जरी अभ्यास केला तर कृष्ण काय म्हणतोय? बुद्धीद्वारे तुम्ही माझं पूजन करताय, बुद्धीद्वारे. समजलं तुम्हाला? हो माताजी, खूप छान. याला अज्ञात सुकृती म्हणतात. म्हणजे तुम्ही काय मिळवलेलं आहे तुम्हाला माहित नाही. आणि आज अक्षय तृतीया आहे. हरे कृष्ण. श्रद्धावानन् असूयश्च शृणुयात् यदपि यो नरः सोऽपि मुक्त्वा शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. म्हणजे इकडे कृष्ण सांगतो की जे फक्त श्रवण करतात, ज्यांना श्रद्धा आहे माझ्यामध्ये, द्वेष नाही, फक्त श्रवण जरी केलं तरी तुम्हाला उच्च ग्रह स्वर्गलोक प्राप्त होतो. कुमुद माताजी. हरे कृष्ण. नष्टो मोह श्रुतिर्लब्धा. काय झालं? प्रभूजी प्लीज म्यूट व्हा. मी माताजी डिस्टर्बन्स म्हणा. येते प्लीज. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान् मयाच्युत स्थितोऽस्मि गत संदेहः करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. माताजी प्लीज आवाज नीट करा ना. अर्जुन म्हणाला, प्लीज. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशय मुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. आता अर्जुनाने सांगितलंय की तू मला जे काय सांगितलंयस ते मला पूर्ण पटलेलं आहे. माझा मोह नष्ट झालेला आहे आणि आता मी युद्ध करायला तयार आहे. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवाच्या कृपेने हे परम गुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असतास साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. तर आता इकडे संजय धृतराष्ट्राला सांगतो की हा संवाद ऐकून त्याला खूप आनंद झाला, अद्भुत आनंद झाला. आणि त्यांनी सांगितलंय की व्यासदेवांच्या कृपेने, म्हणजे व्यासदेव हे संजयचे गुरु होते, व्यासदेवांच्या कृपाने हे परम गुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी हे ऐकले आणि त्याचं स्मरण करून करून मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आता इकडे मी तुम्हाला सांगते हे संजयचे गुरु नव्हते व्याससाहेब. व्यास हा? जे संजयचे गुरु नव्हते. नाही, पण व्यास इकडे तर- दिलेलं हा, आहे ना व्यासदेवांच्या कृपेने. हा, मग ठीक आहे. व्यासदेवांची कृपा होती ना. हा, त्याला दिव्य चक्षु दिले होते. नाही, माझ्या मते व्यासदेव हे त्यांचे गुरुही होते. मी अरे, परत गुरु हवं तर कोणाचे तर असू हे शकतो ना, पण ऍक्च्युअली कन्फर्म ते करून हा सांगेन. त्यांच्याकडे
संजय जो प्रभूजी, आहे तो प्रभूजी, त्यांच्याकडे recording हा होता, progress रथ मध्ये चालवायचा आहे. त्यांचा. आपण क्वेश्चन्स करू तेव्हा आपण बोलू हा ना. ठीक आहे, आपण जरा 2 मिनिटांनी घेऊया. सगळं तर संपत आलेलं आहे भगवत प्रभूजी, मग आपण ते क्वेश्चन्स आन्सर्स करणार होत ना, तेव्हा बोलू आपण. नाही त्यात काही हा. प्रश्न नाही. तर भगवद्गीता अशी आहे की तुम्ही कितीही वेळाला वाचली तर तुम्हाला पुन्हा पुन्हा आनंद होईल. आणि तो आनंद कसा होईल, अगोदर झाला त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा जास्त. म्हणजे हा जो आनंद तुम्हाला मिळेल हा कृष्णापासून मिळेल. आणि कृष्ण कसा आहे, सच्चिदानंद, पूर्ण आनंद आहे. तो आनंद कसा आहे, न संपणार आहे. तर नव रस किंवा नवा आनंद जो आहे ना, तो तुम्हाला एकसारखा मिळत नाही. हरे कृष्णा. हे झालंय हे वाटतं राजन, आपलं. भगवान श्री कृष्णाचे हे झालंय. हो माताजी. हे राजन, भगवान श्री नाही कृष्णाचे हे आता हे अद्भुत करायचंय. स्मरण केल्याने ओके ओके. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरः तत्र श्री विजय बुद्धी ब्रुवार्णिर्मती मम. जिथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर आहे अर्जुन आहे, तिथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत. हरे कृष्ण. म्हणजे हा शेवटचा श्लोक आहे. इकडे संजय धृतराष्ट्राला सांगतोय की पांडवांनी युद्ध जिंकलंय. बघा तो कसं सांगतोय, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा. जिकडे कृष्ण आणि अर्जुन आहेत तिकडे काय आहे, तिकडे विजय आहे, तिकडे श्री आहे, तिकडे सर्व नीती आहे. म्हणजे शेवटी संजय धृतराष्ट्राला सांगतोय की पांडव हे जिंकले. तर आता तुम्हाला मी गीता महात्म्य म्हणते, एक 2-3 मिनिटच लागतील आणि मग तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते मी घेते. अथ श्रीमद्भगवद्गीता महात्म्यं गीताशास्त्रम् इदं पुण्यं य पठेत् प्रयता पुमान् विष्णोपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायाम अपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च. मलनिर्मोचनं पूसां जलस्नानं दिने दिने सुकृद्गीताम्बसी स्नानं संसारमलनाशनं. गीता सुगीता कर्तव्या किम अन्यैः शास्त्रविस्तरैः. या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनी श्रुता भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनी श्रुतं. गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः. पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव. एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्णा. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? तर मला तुम्हाला अनम्यूट करायला येतंय ना? मला विचार येते. हा विचारा ना सरला माताजी.
हा मला विचारायचं आहे की आता आपण ते खाण्याचं बोलत होतो ना, म्हणजे कसं काय खावं काय खाऊ नये. तर त्याच्यामध्ये मला एक विचारायचंय की आपण शिळं खाऊ नये. हा? हो तर ते आपण म्हणजे आधी नैवेद्य कृष्णाला दाखवून आपण ते खातो, ते संध्याकाळ सुद्धा आपण खाऊ शकतो. हो पण मग शिळं म्हणजे आपण ते दुसऱ्या दिवशी खाऊ नये. नाही म्हणजे आता कृष्णाला जर तुम्ही अर्पण केलं असेल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा खाऊ शकता. ओके. दुसऱ्या दिवशी आता हे असं सांगितलेलं आहे, पण मी सुद्धा वाचलंय तर काही ठिकाणी त्यांनी असं सांगितलंय, म्हणजे आता आपण जे धान्य वगैरे घेतो विकत किंवा गव्हाचं पीठ किंवा गहू सुद्धा घेतले तर ते सुद्धा कसं पाहिजे, ते धान्य 3 महिन्याच्या आत वापरलं पाहिजे. पण हे जे वाणी आहेत ते 6 महिने वर्ष तांदूळ गहू ठेवतात, तर तसे थोडे परिणाम आपल्या मनावर होतात. म्हणजे आपल्याला तसं हे माहित नसतं ना की बाबा कोण चांगला आपल्याला धान्य देईल, फ्रेश देईल. माताजी हा तर ते थोडस आपल्याला हे होतं म्हणजे. रेकॉर्डिंग स्टॉप. एक मिनिट.